बंधन सामाजिक संस्थेने दिले निराधार महिलेला किराणा दुकान. बंधन सामाजिक संस्थेच्या वतीने भूम तालुक्यातील वंजरवाडी येथील वनिता नवरे या निराधार महिलेस उदरनिर्वाहासाठी मदतीचा हात म्हणून किराणा दुकान टाकून दिले आहे. या किराणा दुकानाचे उद्घाटन तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रभाकर गंबाळे यांनी केले. यावेळी अशोक जगदाळे, संतोष तेलंगे, नितीन मोठे, सूर्यकांत कोळी हे उपस्थित होते. आपण बघायला दुकान चालू मी माझ्या भागानं पोटाच्या खर्चाची चालू मदतीची गरज आहे. बंधन संस्थेकडे मला माहिती नाही. भाऊनी सांगितलं त्यांनी का असंच त्यांना इथून पुढं त्यांनी मदत एकदम माझी परिस्थितीची बिकम मी दुकान चालू पैसे माझे मी स्वतःचे पाय